कफ सिरप प्रकरणी तामिळनाडूमधील एक कंपनी सील करण्यात आलेली आहे। कोल्ड्रिप या कफ सिरपमुळे मध्य प्रदेशमधल्या 17 मुलांचा मृत्यू झाल्याचं प्रकरण समोर आलेलं होतं। मध्य प्रदेशमधल्या या घटनेनंतर आता तामिळनाडूतल्या अधिकाऱ्यांना सुद्धा जाग आल्याचं दिसतंय। कफ सिरपमुळे सुरू असलेल्या मृत्यू प्रकरणामध्ये तामिळनाडूतील एक कंपनी सील करण्यात आलेली आहे। लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा।